हाय, आम्ही पण सबस्क्रायबर आहे तुमचे. आम्ही पण सबस्क्रायबर आहे. एक फोटो मिळेल का, एक सेल्फी मिळेल का? सर्व कवर करून आलो. आता फक्त ती लाईन बाकी आहे तिकडची. आलो आलो आलो. मम्मीला आणि काजल इकडे उभा करून ठेवलेलं आहे आम्ही. इकडे सर्व आपला गेम्स आहे ना, सब एडवेंचर. तू गया था क्या? हाँ गया था, चक्कर आ गया. आम्ही मम्मी आणि काजल एका ठिकाणी बसवलं आहे कारण गर्दी खूप आहे आणि आम्ही जर 2 तास आम्हाला माणसांचीच भेटायला झाली ना, तर म्हणून आम्ही दोघं एकटेच कव्हर करतोय सर्व. लॉलीपॉप कसं आहे? लॉलीपॉप 100ला चालेल. हो, मोदक कसं आहे? 150 झाले, 60 150 आणि 60 झाले सगळ्याचे. हे अच्छा नको, ह्याचे किती द्यायचे? 40 सुट्टे दिले 20 रुपये. आज भरपूर जण आहेत ज्यांना मला विचारून घ्यायला आवडेल की हा महोत्सव कसा वाटतो आणि किती मजा करतात. कसं वाटतं खाल्लं की नाही असतो हा उपवास आज कधी खाणार म्हणजे नक्की एवढा शेवटचा दिवस आहे. ओके, आपल्या सगळ्यांचं बोलायचं मनपूर्वक सेमचे स्वागत करतो. शिवडी विधानसभा सन्माननीय आपण अनुभवू शकता, खाऊ शकता. खबरीसाठी छान परवडी आहे, फास्ट फूड सेंटर आहे. त्याचप्रमाणे आपण जे 4-5 मित्र एकत्र आलेले आहेत त्यांनी पिझ्झा काउंटर उघडलेला आहे. त्या पिझ्झा काउंटरला सुद्धा आपण भेट द्या. लाईव्ह आईस्क्रीम काउंटर आहे. त्याचबरोबर पाटील बहिणी वंदना पाटील यांचं सुद्धा स्टॉल आहे. असाच काय हात वर करा. पिंगुली मालवणी निघा बघा ना. ओके, जमता बच्ची, जमता की अशीच रवली आहे. हा ना, जमता ना. कालची मुशी खाया, मुशी खाया. कालची मुशी बघा, मुशी मुशी तुला खाऊ कशी खावरी वाटते कशी खायची. खूप मोठी मच्छी आहे पण ती उपयुक्त आहे आजारासाठी. आणि वा, या ठिकाणी अनेक दिग्गज मातब्बर कलाकार मंडळी येत आहेत आपल्या. जवळच आहे. मला असं वाटतं की बाहेर हायवे पण गेला होता. 4 वर्षाचा 5 वर्षाचा मुलगा होता तो. त्याला नीट बोलता येत होतं. आपली जबाबदारी सांभाळून आपलं कर्तव्य पार पडलं हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शिल्लक आहे. आमच्या सर्व महिला पदाधिकारी विनंती करतो की आपण टेलिव्हिजनवर डान्स रियालिटी शो मध्ये डान्सचे जज असणारे आपल्या बुद्धी चातुर्यानं अनेक कलाकारांना घडवणारे, त्यांना समजून घेणारे महिला विभाग अध्यक्षा नवरदेव पवार आपलंही मनपूर्वक स्वागत. सचिव पूनमताई जुळवळे, शाखाध्यक्षा स्नेहाताई आयरे. आपण आपल्या लाडक्या आजच्या सेलिब्रिटी आर्टिस्टचा सन्मान करूया आणि सन्मान करण्याकरता मी विनंती करतोय आपण. आता इथे बघा, आम्ही फंक्शनला जाऊन आलेलो आहे, महोत्सवला जाऊन आलेलो आहे आणि मी तोंडबिंड सर्वांनीच फ्रेश झाले पण मी कपडे बदलून टाकले.
मम्मी आणि नाही बदलली. आणि आम्ही तुम्हाला आता काय सांगतोय की जे मेन काम आम्ही ज्याच्यासाठी तिकडे महोत्सवला आलो होतो म्हणजे तुम्हाला सर्वांना भेटण्यासाठी, ते तर सर्व झालंच आपलं आहे ना. खूप दिवसाची माझी इच्छा होती. खूप आणि खूप छान वाटलं. एवढे सर्व माणसं एवढ्या प्रेमाने आले, एवढ्या आवडीने सर्व बोलत होती, सर्व शेअर करत होती. नाही एवढी माणसं आली म्हणजे आपल्यावर किती त्यांचा प्रेम आहे ना. खूप माणसं आली, खूप म्हणजे अनकाउंटेबल, म्हणजे काउंट करू शकत होतो तरी मला माझ्या हिशोबाने मला वाटतं 150-200 माणसं होती. लांबून सुद्धा आले. हां, लांबून विंबून सुद्धा. आम्हाला भेटायला असंच आता प्रत्येक वेळी कुठे कुठे लोकेशनमध्ये आम्ही तुम्हाला इन्फॉर्म करून आम्ही तुम्हाला सांगू म्हणजे तुम्ही येऊ शकता. आता आम्ही इथे बसलेलो आहे आणि कोणकोणत्या माणसांनी आम्हाला पहिलंच आहे ना, मला हातामध्ये मला चॉकलेट दिलं. हे Gifts. खास माझ्यासाठी होतं. चालेल. आता हे सर्व गिफ्ट्स आहेत ना, पटकन काढा तुम्ही जरा. आई आता आपण गिफ्ट खोलूया. येस, गिफ्ट्स काढा जरा. हे खोलायचं नाही ना. नाही ते ठेव, समोर ठेव, म्हणजे ते समोर ठेवा सर्व अगदी गिफ्ट सर्व काय काय आहेत ते. हे काय माहिती का, हे गजरा गजरा दाखव काजल पाठी फिर. काकूंनी माळला एका काकूंनी ते गजरा, ओटी, नारळ, तांदूळ सर्व घेऊन आले. ते ओटीच घेऊन आले ते. ओटीच भरली माझी. आणि हे पण गिफ्टच असतं. ते गिफ्ट कधी छोटा मोठा नसतं, गिफ्ट असतं. तर Gift नाही, ही आपली पाण्याची बाटली आहे. एकाने आम्हाला गुलाब पण दिला, बघितला 3 गुलाब दिले. हे पण गिफ्ट आहे का? चला सर्व समोर ठेवा असे, म्हणजे आपण एक एक गोष्ट खोडून नको. मग त्यात पिशवीत दिलंय ना ते. आणि तुम्हाला मजा आली असेल, पण आम्हाला तर खूप मजा आली. खूप म्हणजे एकदम मस्त वाटलं है ना. मोठ्यांपासून छोटे सबस्क्राईब सर्वांना भेटून खूप छान वाटलं. दिलूचे फॅन्स पण आलेले. हां, दिलू पण. ही आपली ओटी भरलेली काजलची. हां, अरे वा. ही आपल्यामध्ये अशी परंपरा आहे हा. अरे वा, उद्याचं सकाळचं काम झालं आमचं ऍपल खायला. ऍपल होते ही तू आपली सांग. म्हणजे खरोखरची आपल्यामध्ये ना ही परंपरा पहिली असते की नवीन नवरीची ओटी ऍपल होते भरायची. सांगायचं ना, आम्ही ऍपल खाल्ले असते गाडीमध्ये एक एक. नारळ पण एकदम छान मोठा आहे ना. उभं राहूनच भूक लागली होती. हो. आणि महोत्सव आम्ही म्हणजे नंतर एन्जॉय केला, म्हणजे गेलो पण आम्ही दमलो होतो म्हणून आम्ही तिकडे काहीच खाल्लं नाही. फक्त शूट घेतला, म्हणजे तुम्हाला दाखवता येईल की तिकडे काय काय होतं. तर तुम्ही ते पाहू शकता, तसं बघितलंच असेल तुम्ही. आता आपण आपल्याला जे गिफ्ट्स दिले सर्वांनी ते आपण उघडून बघूया. ठीक आहे. रॅन्डमली एक गिफ्ट घे. हा गेला काजल, लालवाला घे. नाव आहे त्याच्यावर लिहिलेलं. नाही नाव नाही, टू ओमकार अँड काजल. टू ओमकार अँड काजल. ठीक आहे, हा उघड तू. आणि इकडे काय दिलं आम्ही, काय दिलं नाव, ची पप्पू आणि चिसोका काजल की रियाज अभिजित सावंत यांच्याकडून भेट. अभिजित सावंत. येस. चला इकडे, हां इकडे अशा प्रकारे उघडला गेला आहे की हे परत यूज करता येईल. क्रिस्टल 6 पीस ऑफ बाउल. चला उघड. बाउल सेट. वा वा वा, दाखव हातात पकडूया बघा. तुम्हाला ह्याच्यात दाखवतो, लाईटमध्ये दाखवतो बघा. वा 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 वा. आता ह्याच्यात मम्मी खीर बीर बनवली की ह्याच्यात द्यायला चांगली आहे है ना. पहिले चूज होणार आहेत. काजल आपल्याला गोड काहीतरी बनवणार आहे आता ना. काजलच्या हातचा गोड पदार्थ राहिलेला आहे, आता ह्याच्यात बनवूया आपण. चांगलं धुवायचे एकदा. थँक्यू फॉर गिव्हिंग दिस गिफ्ट. अरे वा, थँक्यू का आपल्या माणसाला कोण थँक्यू म्हणतोय. मी असताना फाडला असतो तू पेपर मम्मी. हे काय परत काय कशाला परत कशाला पॅक करते. साईडला ठेवतो. हा चल, तू दुसरा ओपन करायला घे तोपर्यंत मम्मी. हे घे. तू तिसरा ओपन करा मी तोपर्यंत. का मग हा घे. काय लिहिलंय, फ्रॉम सुमित यहराम परेल मुंबई. हे काय दिलेलं आहे. वा वा वा, इथे 2 डबे आलेले आहेत. खूप छान आहे. लय एकदम भारी आहे, खूप मस्त. म्हणजे तो दिसायलाच किती भारी आहे बघ ना. काढ तो काढ. हे ना, हे खालचं हे असं. वा वा वा, हे म्हणजे प्लास्टिक हे कसलं वेगळंच आयटम आहे काहीतरी. नवीन आहे ना. नवीन आणि चमकतं बघ कसं मस्त. छान आहे. वा वा, खूप मस्त आहे. झाकण पण छान आहे ना त्याचं. हो, झाकण पण छान आहे. आणि इथे आलेली आहे मिठाई. अरे वा वा वा, 2 आहे. मिठाई आहे काय काय आहे? काहीतरी आहे. उघडा ते. मिठाई आहे बोलतो. गिफ्ट नंबर 2. काय आहे काय गिफ्ट माहिती? नंबर 2 होतं. आतमध्ये काय आहे? गिफ्ट नंबर 3. काय ते बघ. वा, म्हणजे कपच आहे, जड आहे. जड एकदम मजबूत आहे ते. जय श्री बघ. महालक्ष्मी. काचीचं आहे ते है ना. हा आपले कप बशी असतात ना. आता या बॉक्समध्ये काय असेल जरा कमेंटमध्ये सांगा. आम्ही उघडायच्या अगोदरच.
पण गेस नाही करू शकत. मग आम्हाला पण काय समजत नाही बाबा त्या बॉक्समध्ये काय आहे. बापरे ह्याच्यात काय आहे? हे बॉक्स आहे कसला तरी. वाव मस्त वाव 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 खूप सुंदर आहे. किती छान आहे. खूप सुंदर आहे. लक्ष्मीची आहे पावलं वा वा वा. लय भारी आहे. या रूपाने आमच्याकडे अजून लक्ष्मी वाढेल आता. आता थँक्यू लक्ष्मी अजूनच आली. थँक्यू थँक्यू. गिफ्ट आहे. खूप मी खूप छान. सर्वांच्या समोर सांगते आज माझी लक्ष्मी आली ना तशी ही पण लक्ष्मी आली. लक्ष्मीची पावलं वा आली. वा वा. एकदम मस्त लय भारी. बघण्यासारखं देखण्यासारखं आहे ते. हो खूप छान. खूप छान आहे. पप्पू बोलत होता मिठाई आहे. हा, मला वाटलं मिठाईचा बॉक्स आहे का बॉक्स असाच वाटला. नाही, एकदम मस्त भारी आहे. छान आहे. ते? चल नेक्स्ट गिफ्ट. त्याच्यात नाव वगैरे लिहिले नाहीये. नाव नाही ना. नाही आता ही मिठाई आहे. अरे चला कुछ मीठा हो जाए. हा. तिकडे जाऊन आल्यापासून भूक लागली आम्हाला. बघूया कोणती मिठाई नाही आपण सर्वांनी खाऊया. पहिला तुम्हाला देतो खायला मग आम्ही पण खाऊया. कोणती मिठाई आहे? म्हैसूर. म्हैसूर. म्हैसूर द्या खोला म्हैसूर. मला करा दे. तुम्ही पण तोंड गोड. सर्वांनी घ्या पहिला एक एक तुकडा मला ते उचला. पहिला. इथे तुमच्या सर्वांतर्फे जे म्हैसूर आलेलं आहे ते मी खाल्लं म्हणजे तुम्ही खाल्ल्यासारखं झालं. तू घे थोडा. ज्यांनी दिलं असेल त्यांना किती छान वाटलं चांगलं वाटलं असेल की त्यांनी दिल्या ह्यांनी खाऊन टाकलं. हा, बघा आम्ही तर खातो बाबा. गिफ्ट बिफ्ट काय दिलं असेल तर आम्ही लगेच ओपन एकदम करतो. मस्त आहे. गिफ्ट घ्या तुम्हाला सर्वांना. मला आता नेक्स्ट गिफ्ट मी तोपर्यंत खातोय. नेक्स्ट गिफ्ट दाखवा. टू शुभांगी किरी फॅमिली फ्रॉम अस्मत. नाव काय आहे? टू शुभांगी गिर फॅमिली फ्रॉम अश्मत. ते पण बघून सांगू नाही शकत ना काय आहे? ते बोलले हाताने बनवलेलं आहे. Okay. हेच आहे ते. हे बघ. हाताने बनवलेलं आहे. हो रुमाल वा वा वा. असं ते डायनिंग टेबलवर किंवा कुठेही ठेवता येईल बघा. हे मस्त आहे. हाताने कारिगिरी करणं म्हणजे किती प्रेमाने म्हणजे आहे ना. मी बरोबर. खूप छान आहे. खूप छान खूप छान. आता असंच घ्यायचं त्याच्यावरती अशी गुलाबाची पाकळी ठेवायची. झालं डिझाईन. हे आमचे गिफ्ट्स बघा आम्हाला आवडीने दिलेले गिफ्ट्स आहे ते. आता हे आलेलं आहे. हे माझी ओटी भरलेली आहे का काकूंनी. हे ओटी भरलेली आहे ना त्याच्या ओटी बरोबर हे सर्व साहित्य आलेलं हां आहे. त्यांनी इकडे आपले हे जे असे म्हणजे हे पुस्तक दिलं देवाचं असं वाचायला दिलं आणि हे लेबल दिलेलं आहे आणि हे अशी ओटी भरलेली रुमाल तांदूळ दिले म्हणजे ते रेडी करून आणलेलं सर्व मम्मी है ना. पिशवीत आणलेलं रेडी करून. ते झालं आणि आपलं ते गिफ्ट अजून एक आहे ना. ते दाखव ते समोर ते. आणि इकडे आम्हाला कॅडबरी सेलिब्रेशन पण दिलं आहे बघा. चला आता आपण सेलिब्रेट करूया. खाऊया आता हे पण फोडू नंतर फोडूया आपण. हां अजून एक राहिलेला आहे आपला गिफ्ट. त्याच्यात नाव लिहिलं नाही. नाव नाही दिलं ना. नाही. अच्छा ब्लाऊज पीस. ब्लाऊज पीस दिलेला आहे. आता वा वा वा. आता ब्लाऊज शिवायचा. मस्त छान आहे. कलर मस्त आहे. खूप छान. मस्त. आता मेन सांगायचं झालं की जेवढं तुम्हाला भेटून आम्हाला म्हणजे तुम्हाला भेटून चांगलं वाटलं असेल ना आम्हाला तेवढंच आम्हाला पण तुम्हाला भेटून खूप चांगलं वाटलं. मस्त वाटलं एकदम मस्त. खूप म्हणजे आणि आजचा दिवस आहे ना एकदम खूप छान गेला. परत एक आम्हाला तुम्ही एक मोटिवेशन दिलं की हां आम्ही जे काय करतोय ना ते खूप माणसांना खूप जगाला आवडतंय. ते आमची फॅमिली आवडते. आमचं बोलणं आवडतंय. मम्मीच्या रेसिपीज आवडतात. आमची फॅमिली सर्व काय आवडतंय ते आम्हाला तुम्ही दाखवून दिलं बरोबर है ना. आणि अजून एक आम्हाला मोटिवेशन आलं की हां आम्ही जे करतोय ते तसंच आम्ही करत राहणार आहे. अजून तुला काय सांगायचं आहे मम्मी? नाही मला तर बाबा मी खुश झाली सर्व माणसांना भेटून. मला तेच हवं होतं. सर्व माणसांना भेटायचं होतं मला. छान वाटलं. तर खूप छान वाटलं. असं तुमचं सपोर्ट आमच्यासोबत ठेवा आणि असंच आम्ही तुम्हाला एंटरटेन करत राहू. तुम्हाला आता रेसिपीज दाखवत राहू. तुम्हाला मस्ती दाखवत राहू आणि असं तुम्हाला हसवत पण राहू आणि तुमच्यासोबत बोलत पण राहू. आणि आमचे नक्की पुन्हा आपण भेटू. परत भेटूया. कुठे काय लोकेशन्स असतील कुठे काय मोठं असं फंक्शन असेल तुम्ही आम्हाला सांगू शकता. शुभांगी गिर फॅमिली तिकडे नक्कीच येईल. तुम्ही जर इन्व्हाइट केलं तर आम्ही नक्कीच येऊ. तर व्हिडिओ कसा वाटला आम्हाला ते पण सांगा. आणि जेवढे माणसं आलीत त्यांनी सर्वांनी व्हिडिओ शेअर करा. आणि आमच्याबरोबर जेवढ्यांनी फोटो काढले त्यांनी स्टेटसवर तर फोटो ठेवलेच असतील. आम्हाला किती मजा वाटत होती. खरंच थँक्यू. तुमचा वेळ काढून तुम्ही आलात आम्हाला भेटायला आलात. खरंच खूप आवडलं. आता व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करा. घंटी वाजवा. बाय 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 बाय. आता आम्ही जेवायला जातो. आम्हाला लय भूक लागली. खूप भूक लागली आम्हाला.